यावा चाय पी नुकती केल्या ही बघा गरम असा. आता तुम्ही म्हणताल्यात मये कांदीन सगळे गजाली सांगले पण आपल्या शेजारणीचे गजाली काय सांगाक नाही. तर आता चाय पिता पिता तुमका माझ्या शेजारणीची गजाल सांगते. माझ्या शेजारणीच्या पाड्यात पाण्याची गजाल. तर काय झाला काल सकाळचीच गजाल. आज पैशाची नड होती. आता अडी अडचणी काय सांगा नेत केव्हा अशी पैशाची तूट लागली नाही होती ऐकल्या. त्याच्यात या लॉकडाऊन खंय कामा जाणत्या जाशी तरय जाग गावना नाही. केव्हा सांगते तुमका अशी तूट नाही होती पैशाची. म्हटलं काय करूचा शेजारी माझी आसा. मी त्याच्या अडीनडी गीत तशी माकाय दीत पुन्हा मागान बघूचे म्हटला म्हणान गेले तिच्याकडे. नाही म्हटले तरी आधी मधीचे 2-3 हजार असत तिच्या अंगार. पण मिया बाई केव्हा मागांग नाही आणि ती नाही केव्हा दिवची गजाल करूक नाही. लागो हळद त्या पैशांका. पण आमका मा कोणाकडे पैसे मागाक बाई लाज दिसता. पण काय असता गरज पडली तर लाजेन भागात काय पुन्हा बाई धीर केले पैसे मागाचो. अडलो हरी आणि त्या तळेकांनीचे पाय धरी असली गजाल. शेवटी तळेकांनीक म्हटलेच बाय शाब अगदी घेऊन म्हटले. तळेकांनी काय कर तू माका 2000 तरी बाय पैसे दीच काय करतलं. आपणाक असा गरज तर तिच्यासारख्या तोऱ्यात रवान बाई आपणाक जावचा नाही. लागली कुतमाक म्हणता कशी तुका केव्हा मी नाही म्हटलंय काय. मी मनात म्हटलं होय तरी केव्हा म्हटलं. म्हणता कशी माझ्याकडे एक खाऊक पैसो नाही. मी आज तुझ्याकडे मागा घेतलं असते. तुमका सांगा तर ऐकान माझ्या काळजात ना निस्ता काच झाला. तरी मी आज बोलले. तळेकांनी बँकेत असत तर तरी काढून दिगे 2 दिवसांनी तुझे परत करतोय. तर म्हणता कशी माहित असा काय असा बँकेत गुडे मागे शिकवतोय तेव्हा सगळं सोपलो झाला. माका खटुले पान तसाच घराकडे येईल काय माका सुधरना पण रानूक तर व्हाय ना. काय तुमका सांगा ते चवळ्याच्या डब्यात ना 1 नाही 2 नाही 4000 होते. केव्हा ठेवलेले माकाच माहित नाही. असा दादा दाता ऐकल्यात दाया हातीन खंय थैतय त्या उजव्या हाती कळना नाही आणि असे केव्हा तरी गावतात. देवाक हात जोडले हा देवा तिया पावले उतला. तर सांगाचो विषय का माहित असा आज लॉकडाऊन उघडला ना उतला काने बटाटे तरी हाडूचे म्हणून बाजारात गेले. बाजारात बघतोय तर माका लांबसून तळे कांदेसारखी कोणतरी दिसली. पुन्हा चौकशी केलं तळेकडे लाईनीत उभी होती. चौकशी केलं तर काय समजला माहिती बँकेचा काहीतरी लफडा झाला आणि पैसे काढू होय ती लाईन लागलेली. आता तुम्ही म्हणताल्यात ह्या मये काढीचे दात कसार बातमी पण देवाच्यान तुमका सांगतो योग वाईट शब्द मी का बोलले नाही होते. काय असता माणसांना केव्हा असताना नाही म्हणायचं नाही उचलून कोणाक काहीतरी दिवचा मागला तर आपण दिला तरच कोणतरी फाल्या आपणाक दिताला. पण असली खोटेपणा करूची नाही. तो असा ना तो सगळा बघता तो देऊ नये बघता आणि घेऊ नये बघता. त्याच्या पुढे कोणाचा काय चालला काय देवा आता तरी तिका वाईट बरी कोणाक काय दिवची दानत दि रे देवा. अरे देवा ह्या गजालीच्या नादात माझी चाय थंड झाली. आता परत गरम करू बाई. तुमका चाय होई तर येताना लाईक शेअर करून या तो व्हिडिओ. तर चाय वाला बटर सुद्धा इथले तुमका समजला मा.